येस वादाची आता मी सुरू सुरू करते. करू शकता कुमुद माताजी आपण. येस, हरे कृष्णा. हरे कृष्णा सर्वांना. अध्याय 2 श्लोक क्रम 14. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय चेतोष्णा सुख दुःखदः आगमापायिनो नित्यः तान्ति तितिक्षस्व भारत. अनुवाद कोणी वाचलं का? मी वाचू माताजी. हरे कृष्णा. हरे हरे कृष्ण. कृष्णा 2.44. वाचते. श्लोक क्रम 2 44. अध्याय 2 श्लोक क्रम 44. भोगैश्वर्य प्रसक्तानां तया परुत चेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. 2.67. इन्द्रियाणां हि चरतां यन्मनो विधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावम् इवाम्भसि. 4.9. 9. जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. 9.34. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वैवम् आत्मानं मत्परायणः. हरे कृष्णा. आता मी मंगलाचरण म्हणते आणि आपला वर्ग चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. हस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. चला आता आज आपण हा जो चार्ट आहे गोलोक चार्ट म्हणजे थोडक्यात आपण कुठे आहोत, गोलोक कुठे आहे, वैकुंठ कुठे आहे, ही जॉग्रफी आहे. याचा आज आपण अभ्यास करूया. अभ्यास करण्या अगोदर आपण श्री श्री राधा गोविंद यांचे आशीर्वाद घेऊया. यांना साष्टांग नमस्कार करून हे अध्ययन करूया. श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्याला ही सगळी माहिती उपलब्ध करून दिली म्हणून आपल्याला आपण समजू शकतो की आपण वास्तविक कुठे आहोत आणि कुठे जायला पाहिजे. म्हणजे आपलं जे डेस्टिनेशन आहे ते नक्की कुठे आहे आणि कुठे जायचंय हे आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय. म्हणून प्रभुपादांना सुद्धा दंडवत प्रणाम करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला, प्रेमा माताजी ज्यांनी या स्लाइड्स बऱ्याचशा स्लाइड्स केल्या आणि मुख्य म्हणजे मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम. तुम्ही सगळे आलेला आहात. तुमच्या हृदयात स्थित असलेला परमात्मा श्रीकृष्ण किंवा श्रीराम त्यांना मी वंदन करते आणि मग हा अध्याय चालू करते.
आता हे बघा, हा जो चार्ट आहे गोलोक चार्ट, त्याच्या अगोदर आपण थोडस जरा बॅकग्राऊंड बघूया. कृष्ण, विष्णू, राम. तर आता कृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे, हे सर्वांना तुम्हाला माहिती आहे. ते पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत आणि त्यांच्यामध्ये 64 क्वालिटीज आहेत, 64 क्वालिटीज आहेत. आणि या ज्या 64 क्वालिटीज आहेत त्यातल्या 4 मुख्य कुठल्या आहेत? प्रेम माधुर्य, रूप माधुर्य, लीला माधुर्य आणि वेणू माधुर्य. मग आता विष्णू जे आहेत किंवा नारायण आहेत त्यांच्याकडे 64 गुण नाही आहेत, त्यांच्याकडे 60 आहेत. आणि हे जे 4 मी तुम्हाला सांगितले, प्रेम माधुर्य, रूप माधुर्य, लीला माधुर्य, वेणू माधुर्य, हे विष्णूकडे नाही आहेत. रादर ते आहेत, पण त्या ज्या क्वालिटीज आहेत, ते जे गुण आहेत, त्याचं प्राकट्य त्या त्या रूपात होत नाही. कारण नारायणाचा जो मूड असतो तो वेगळा असतो. किंवा नरसिंहदेव हे जेव्हा आले भक्त प्रल्हादचं रक्षण करायला, तेव्हा त्यांनी हे प्रेम माधुर्य, रूप माधुर्य, लीला माधुर्य, वेणू माधुर्य हे दाखवलं नाही. म्हणजे असं नाही की इतर जे अवतार आहेत, आता कृष्ण अवतारी आहे, पण इतर जे अवतार आहे त्यांनी हे गुण प्रकाशित केले नाही. तर आता असं का केलं? म्हणजे इकडे आपल्याला शास्त्रावरून असं समजतं, मद भक्ताना विनोदार्थे. म्हणजे त्या त्या वेळेला जी माझ्या भक्तांची गरज होती त्याप्रमाणे मी तसं त्यांचं रक्षण केलं किंवा तो आनंद त्यांना दिला. माझ्या भक्तांना आनंद देण्यासाठी मी ते रूप घेतलं आणि मग जे काही गुण आवश्यक आहेत ते प्रकाशित केले. आता बघा, एखादा नवरा असेल, तो कुठल्या तरी कोणाचा तरी मुलगा असतो, कोणाचा तरी भाऊ असतो. तर तो जो व्यक्ती असतो तो एकच असतो, पण नाती वेगवेगळी असतात. ज्याप्रमाणे अर्जुनाला असं वाटलं की मी कृष्णाला माझा सखा म्हणून त्याला माझ्या हृदयात बांधून ठेवणार आहे. यशोदाला काय वाटलं की कृष्ण हा माझा मुलगा आहे, मला हेच नातं हवंय. गोपीनी काय बघितलं की कृष्णावर त्यांनी खूप प्रेम केलं. तर प्रेयसी म्हणून या नात्याने त्यांनी श्री कृष्णाला बांधून ठेवलं. बलरामाने भाऊ म्हणून आणि हनुमानाने प्रभू रामचंद्रांना स्वामी म्हणून बांधून ठेवलं. आता रामामध्ये जर तुम्ही बघितलं, प्रभू रामचंद्रांमध्ये त्यांच्यामध्ये 62.5 इतके गुण त्यांनी दाखवले, प्रकाशित केले. वेणू माधुर्य अजिबात दाखवलं नाही, म्हणजे 63 झाले. आणि प्रेम माधुर्य थोड्या प्रमाणात दाखवलं, म्हणून त्याला अर्धाच मार्क दिलाय, म्हणून 62.5. आता हे जे ब्रह्मांड आहे ते 2 तऱ्हेचं आहे. एक म्हणजे अप्रकट जग, म्हणजे आता इकडे ही जी स्लाइड दिसते तुम्हाला, वैकुंठ आणि जे आध्यात्मिक जग आहे जे आपण बघू शकत नाही त्याला आपण अप्रकट जग असं म्हणूया. आणि जे आपल्याला दिसतं, हे जे भौतिक जग जिकडे आपण राहतोय, ते भौतिक जग जे आहे त्याला प्रकट जग असं म्हणतात. ते फक्त 25% आहे आणि अप्रकट जग आहे ते 75% आहे. आता हे जे अप्रकट जग आहे, तर अप्रकट जगामध्ये गोलोक वृंदावन आहे. हे जे प्लॅनेट आहे किंवा इकडे हे जे आध्यात्मिक जग आहे, सर्व वैकुंठांमध्ये ते उच्च स्थानावर आहे. आता बघा, आपण जेव्हा असं म्हणतो एक धाम उच्च, एक धाम नीच,
असं आपल्या मनामध्ये कल्पना आली नाही पाहिजे, एक सुपिरियर आहे एक इन्फिरियर आहे, किंवा कृष्णामध्ये 64 क्वालिटीज आहेत, नारायणात फक्त 60 आहेत. नाही, नारायणात सुद्धा त्या क्वालिटीज आहेत, पण त्या त्यांनी प्रकाशित केलेल्या नाहीयेत. तर असं आपण असा अपराध धाम करायचा नाहीये. पण तरी जे काय लिहिलेलं आहे की गोलोक वृंदावन हे सर्वात टॉपमोस्ट आहे. का टॉपमोस्ट आहे? कारण तिकडे 12 रस जे आहेत ते पूर्ण प्रमाणात 12 रस तिकडे आहेत. कुठले रस? आता 5 रस तर तुम्हाला माहिती आहे, कोण सांगू शकेल का मला? 5 रस कोणते? कडू, गोड, तिखट, आंबट, तुरट. नाही नाही, ते नाही. 5 रस म्हणजे प्रेमाचे रस. आपण वात्सल्य. कृष्णांबरोबर जे आदान प्रदान करतो ना, ज्या माधुर्य रसांमध्ये, रस, माधुर्य, बरोबर. वात्सल्य, माधुर्य रव- रस, वात्सल्य रस, आणि सखा, शांत सांख्य रस आणि हे त्याच्यावाला रस शांत्य, ह्या सांख्य सांख्य रस आणि दुसरे शांत्य रस, न्यूट्रॅलिटी. सांख्य हो सांख्य. हा, Yes. बरं. आणि हे 5 रस झाले आणि 7 रस आहेत. हे जे 5 रस तुम्ही सांगितले त्याला प्रायमरी म्हणतात, आणि उरलेले जे 7 रस आहेत त्यांना सेकंडरी म्हणतात किंवा इनडायरेक्ट म्हणू शकू आपण. तर ते कुठले आहे? एक म्हणजे, आता थोडंसं जरा इंग्लिश मध्ये सांगते, जे समजत नाहीये मला, पटकन ट्रान्सलेट करता येत नाही. तुम्हाला कोणाला ट्रान्सलेट करता येत असेल मराठीमध्ये तर तुम्ही करा. एक म्हणजे हास्य किंवा कॉमेडी, एक म्हणजे करुणा, दुसरं म्हणजे भय, चौथं म्हणजे शिवॅलरी. शिवॅलरी आता मला मराठीत शब्द ऐकू पटकन सुचत नाहीये. मग त्याच्यानंतर जेव्हा आपण एकदम भयाने खूप आश्चर्यचकित होतो, म्हणजे घासलीनेस त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. मग विस्मय हा सुद्धा एक रस आहे, आणि शेवटचा आहे तो डिवास्टेशन. तर हे जे 7 रस आहेत हे या 5 रसांमध्ये येऊ शकतात. पण फक्त हे जे कॉम्बिनेशन आहे हे फक्त आध्यात्मिक जगामध्ये आपल्याला दिसतं. आता हे जे 12 रस आहेत हे सगळे 12 रस या गोलोक वृंदावनात असल्यामुळे ते उच्च आहे. वैकुंठामध्ये जो रस आहे तो म्हणजे शांत्य रस असतो, दास्य रस असतो, थोडासा वात्सल्य रस असू शकेल, पण त्याच्या पलीकडे रस जात नाही. म्हणजे फक्त 3 रस जे आहेत ते असू शकतात, आणि जास्त करून दास्य भाव आणि शांत्य भाव हा रस तिकडे असतो. तिकडे सर्वजण विष्णू जे आहेत त्यांची पूजा करतात, त्यांची सेवा करतात, पण ते विष्णूंच्या जवळ जाऊन, आता जसे अर्जुन आणि कृष्ण जवळ बसून जेवायचे किंवा एकमेकांची थट्टा मस्करी करायचे, तो रस आपल्याला तिकडे दिसत नाही. आता कृष्ण जो आहे त्याचे मुख्य 2 विस्तार असतात. एक विस्तार जो आहे त्याला प्रभाव प्रकाश म्हणतात, आणि एक वैभव प्रकाश म्हणतात. तर जो प्रभाव प्रकाश जो आहे, म्हणजे जसं आपण कलर झेरॉक्स घेतो. आता श्रीकृष्ण हे द्वारकेत राहिले, आणि द्वारकेमध्ये त्यांच्या 16,108 राण्या होत्या, आणि तितकाच कृष्णाने आपला स्वतःचा विस्तार केला. आणि वैभव प्रकाश म्हणजे हा जो विस्तार आहे, यात कृष्णाचं जे स्वरूप आहे, त्याचे जे एक्सटर्नल फीचर्स आहेत ते बदलतात. आता उदाहरणार्थ कृष्ण श्याम वर्ण आहे, पण त्याचा पहिला विस्तार म्हणजे जो बलराम आहे तो कसा आहे? गौर वर्णाचा आहे किंवा गोरा आहे. तर अशा तऱ्हेने आता आपण थोडंसं हे जे एक्सपान्शन्स आहेत ते बघूया. पहिल्यांदा कृष्णाचा विस्तार बलरामामध्ये होतो. मग बलरामाचा विस्तार वासुदेव,
संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध असा होतो. आणि हे जे आहेत वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध, हे आपण असं म्हणू शकू की हे नारायण आहेत. म्हणजे त्यांचं जे रूप असतं ते नारायणासारखं चतुर्भुज असतं. मग संकर्षण चा परत विस्तार होतो आणि आता नारायण म्हणून तो जाणला जातो. मग या नारायणापासून परत वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध हे परत दुसरं चतुर्व्यूह निर्माण होतं. आणि मग या चतुर्व्यूहामध्ये संकर्षण जो आहे त्याचा विस्तार महाविष्णूमध्ये होतो. आता इकडे महाविष्णू तुम्ही बघितले ते कसे पहुडलेले आहेत आणि त्यांच्या श्वासा उश्वासाने अनेक ब्रह्मांड तयार होत आहेत. तर हे तुम्हाला छोटे छोटे सोनेरी गोळे दिसतात ना, ते म्हणजे ब्रह्मांड आहे. आता हे जे महाविष्णू पहुडलेले आहेत त्या सागराला कर्णोसागर म्हणतात किंवा कर्णोध्यक्षाय सागर किंवा विरजा नदी असंही त्याचं नाव आहे. मग आता या महाविष्णूंचा विस्तार होतो आणि एक जो ते जे गोल्डन बॉल्स आहेत त्यातला एक जरा मॅग्निफाय जो केलेला आहे तो आता तुम्हाला दिसतोय. खाली गर्भोदक्षाय विष्णू आहेत आणि त्यांच्या नाभिकमलातून देठ आलेला आहे आणि त्या देठाच्या वर कमळ आहे. त्या कमळामध्ये ब्रह्माजी बसलेले आहेत आणि कमळाच्या देठावर 14 लोक आहेत. पृथ्वीचा जो आहे नंबर तो 7 नंबरवर पृथ्वी आहे. तर आपल्याला असं दिसतं की हे जे ब्रह्मांड आहे हे ब्रह्मांड चालवण्यासाठी तिकडे जसं गाडी चालवण्यासाठी ड्रायव्हर लागतो तसंच ब्रह्मांड चालवण्यासाठी सुद्धा कोणीतरी लागतं. तर तो जो आहे तो कोण आहे? महाविष्णू या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये गर्भोदक्षाय विष्णू म्हणून प्रवेश करतात. आता हे जे मी तुम्हाला सांगितलं कर्णोदक्षाय विष्णू, गर्भोदक्षाय विष्णू आणि याच गर्भोदक्षाय विष्णू आणि एक आपला विस्तार करतात आणि त्यांना म्हणतात क्षीरोदक्षाय विष्णू. इकडे तुम्हाला लेफ्ट साइडला श्वेतदीप जो दिसतोय या श्वेतदीपावर क्षीरोदक्षाय विष्णू असतात. आणि आपल्या लोकांमध्ये आता कधीतरी हे असुर येतात, लोकांना त्रास देतात, त्यांना त्यांच्या लोकातून हकलून देतात. मग सगळे देव नॅचरली कोणाकडे जातात? ज्यांनी ही सृष्टी निर्माण केली आहे, ब्रह्माकडे. मग ब्रह्म काय म्हणतात? बरं चला आता आपण सगळे विष्णूंकडे जाऊन त्यांची प्रार्थना करूया. मग ते कुठे जातात? जो श्वेतदीप आहे जिकडे क्षीरोदक्षाय विष्णू आहेत तिकडे जातात. पण हे सुद्धा क्षीरोदक्षाय विष्णू जिकडे राहतात ते सुद्धा वैकुंठच आहे म्हणून ते आतमध्ये प्रवेश करू शकत नाही. तर ते तटावर जातात. तटावर जाऊन ते ध्यान करतात, पुरुष सुक्त म्हणतात आणि विष्णूंची प्रार्थना करतात की असं असं आम्हाला संकट आलेलं आहे. आणि हेच क्षीरोदक्षाय विष्णू आपल्या सर्वांच्या, आपल्या पशु पक्षी किडे मुंग्या सगळ्यांच्या हृदयामध्ये ते परमात्मा म्हणून स्थित असतात. तर एक कृष्ण एकच आहे, पण आता तुम्ही बघितले कितीतरी विष्णू आहेत. आता हे जे क्षीरोदक्षाय विष्णू आहे या क्षीरोदक्षाय विष्णूंपासून
अनेक अवतार होतात. तर ते अवतार कोणते? काही अवतारांना आपण लीला अवतार म्हणतो, काहींना गुण अवतार म्हणतो, काहींना युग अवतार म्हणतो, काहींना मन्वंतर अवतार म्हणतो आणि काहींना शक्ती अवतार म्हणतो. तर हे 5 अवतार आहेत. आता क्षीरोदक्षाय विष्णूंचे लीला अवतार कोण आहेत? तर इकडे त्यांनी सांगितलंय 4 कुमार, नारद, वराह, मत्स्य, यज्ञ, नरनारायण, कर्दम, कपिल, दत्तात्रय, हयशीर्षा, हंस, पृश्निगर्भ, ऋषभ, पृथु, नृसिंहदेव, कूर्मदेव, धन्वंतरी, मोहिनी, वामन, परशुराम, राघवेंद्र, व्यास, प्रलंबारी, बलराम, कृष्ण, बुद्ध, कलकी. तर अशा तऱ्हेने हे जे लीला अवतार आहेत हे सर्व क्षीरोदक्षाय विष्णूंचे. आता गुण अवतार 3 आहेत. एक म्हणजे ब्रह्माजी, एक म्हणजे विष्णू आणि तिसरे म्हणजे शंकर किंवा शिव. तर ब्रह्म हे रजोगुणाचे अधिपती आहेत, म्हणून त्यांना सृष्टी निर्माण करायचं काम दिलेलं आहे. शंकर हे तमोगुणाचे अध्यक्षपती असल्यामुळे त्यांच्याकडे संहाराचं काम दिलेलं आहे. तुम्हाला माहितीये की सृष्टी ही एकसारखी निर्माण करावी लागते आणि त्याचा संहारही करावा लागतो. आणि विष्णू जे आहेत ते सत्वगुणाचे अधिकारी आहेत आणि ते काय करतात? या सृष्टीचं पालन पोषण करतात. हे 3 गुण अवतार झाले. मग युग अवतार मध्ये जो सतयुग आहे त्यातला जो युग अवतार आहे त्याला हंस म्हणतात. त्रेतायुगातला जो अवतार आहे त्याला यज्ञ अवतार म्हणतात. द्वापार युगातला जो अवतार झाला तो श्याम वर्णाचा होता आणि त्याला आपण कृष्ण म्हणतो. आणि कली युगामध्ये रंग काळा आहे, पण काही स्पेशल केसेस मध्ये हा रंग सोनेरी होतो. आणि आपण बघितलं की कली युगामध्ये चैतन्य महाप्रभू हे कृष्णच होते, त्यांनी अवतार घेतला तेव्हा त्यांचं कॉम्प्लेक्शन कसं होतं? सोनेरी होतं. मग मन्वंतर अवतार मध्ये ऋषभ, विश्वक्सेन, धर्मसेतू वगैरे अनेक अशी नावं आहेत. आता शक्ती किंवा शक्त्यावेश अवतार म्हणजे याच्यामध्ये 2 असतात. एक प्रत्यक्ष भगवत आवेश आणि एक सेवन शक्ती. आता जे प्रत्यक्ष भगवत आवेश आहेत ते म्हणजे कपिल देव, ज्यांनी आपल्या आईला देवाहुतींना ज्ञान दिलं. ऋषभ देव, ज्यांनी तपस्येचं ज्ञान सर्वांना दिलं. आणि स्वसेवन शक्ती म्हणजे आता जणू काही ते सेवेत आहेत हे सर्व. जसं शेषनाग, अनंतदेव हे काय करतात? हे धरतीला धारण करतात किंवा आपल्या खांद्यांवर ते घेऊन उभे आहेत. ब्रह्माकडे काय आहे? सृष्टी निर्माण करण्याची शक्ती आहे. 4 कुमारांकडे काय आहे? ज्ञानशक्ती आहे. नारद मुनींकडे काय आहे? भक्ती शक्ती आहे. महाराज पृथू, ज्यांनी आपल्या राज्याचं पालन जणू काही ते आपले पुत्र आहेत याप्रमाणे केलं, म्हणून त्यांच्याकडे पालन शक्ती होती. आणि परशुराम जे आहे त्यांच्याकडे दुष्ट दमन शक्ती होती. तर आता इकडे आपण बघितलं श्रील प्रभुपादांनी हे जे ज्ञान आहे हे आपल्याला केवढं ज्ञान दिलेलं आहे आणि केवढ्या कमी काळात त्यांनी केवढी पुस्तकं लिहिलेली आहे. तर आचार्य म्हणतात की प्रभुपाद सुद्धा शक्ती अवतार आहेत. प्रत्यक्ष भगवत आवेश म्हणजे आता ज्याप्रमाणे कपिल देवानी ज्ञान देवाहुतींना दिलं, तसं प्रभुपादांनी हे कृष्णाचं ज्ञान पूर्ण जगाला दिलं, म्हणून त्यांना शक्त्यावेश अवतार असं ते आहेत असे आचार्य मान्य करतात. आता
आपण जरा पुढे जाऊया की आता खूप वैकुंठ आहेत आणि त्या वैकुंठांमध्ये जे नारायण आहेत ते वेगवेगळे आहेत. केशव आहे, माधव आहे, अनिरुद्ध वैकुंठ आहे, प्रद्युम्न वैकुंठ आहे, श्रीधर वैकुंठ आहे. पण वैकुंठाच्या मधोमध जी देवता आहे ती लक्ष्मीनारायण आहे. म्हणजे त्या फॉर्मॅटमध्ये आहे लक्ष्मी आणि नारायण. हे जे वैकुंठ आहे त्याला 4 द्वार आहेत आणि हे जे 4 द्वार आहेत वैकुंठाचे, हे जय विजय जे द्वारपाल आहेत. एक द्वार आहे जय विजय राखण करत असतात, दुसरं द्वार भद्र सुभद्र, तिसरं द्वार चंड प्रचंड आणि चौथं द्वार धाता विधाता. अशी वेगवेगळी त्या गेट्सची नावं सुद्धा आहेत आणि त्याचे द्वारपाली वेगळे. आता याच्याही वर गोलोक वृंदावन आहे. हे जे गोलोक वृंदावन आहे ते सहस्त्र कमळाचा त्याला आकार आहे. आता तुम्ही गोलोक वृंदावनाच्या मध्यभागी बघा. गोलोक वृंदावनाकडे नेता का कुमुद माताजी? हे बघा, हे तुम्हाला दिसतंय ही हे जे कमळ आहे आणि या कमळाच्या मधोमध तुम्हाला राधा आणि कृष्ण दिसतात. राधा कृष्णाच्या बाजूला हा कमळाचा मध्यभाग आहे आणि मग पाकळ्या चालू होतात. तर राधा कृष्णाच्या ज्या बाजूला आहेत ते अष्टदल कमळ आहे किंवा त्याला 8 पाकळ्या दिसतात. या 8 पाकळ्यांवर श्रीमती राधाराणीच्या 8 सख्या विराजमान आहेत. बघा तिकडे नावं लिहिलेली आहेत. त्या ज्या 8 सख्या आहेत, ललिता, विशाखा, चंपकलता, इंदुलेखा, सुचित्रा, सुदेवी, तुंगविद्या आणि रंगदेवी. या 8 सख्या आहेत आणि या 8 सख्यांच्या पुढे पाठीमागे ज्या पाकळ्या आहेत, या पाकळ्यांवर जे स्थित आहेत त्यांना मंजिरी म्हणतात. मंजिरी हे या 8 सख्यांची सेवा करतात. तर मंजिरी कोण आहे? म्हणजे विलास, रूप, रती, राग, कस्तुरी अशी त्यांची वेगवेगळी नावं आहेत. तर या ज्या म्हणजे आता रूप म्हणजे रूप गोस्वामी, या ज्या मंजिरी आहेत या पृथ्वीवर येतात कृष्ण भावना लोकांना द्यायला आणि त्यांना आपण गोस्वामी म्हणतो. तर हे असं गोलोक वृंदावनातलं झालं. आणि आता गोलोक वृंदावन आहे त्याच्या बाजूला जो द्वीप आहे त्याला म्हणजे जो पांढरा भाग तुम्हाला दिसतोय त्याला श्वेतद्वीप असं म्हणतात. या श्वेत द्वीपामध्ये कोण राहतं? चैतन्य महाप्रभू त्यांच्या नित्य पार्षदांबरोबर तिकडे वास करतात. आता परत मी तुम्हाला सांगते, गोलोक सुपिरियर, श्वेतद्वीप इन्फिरियर, वैकुंठ इन्फिरियर असं आपण म्हणत नाहीये. हा धाम अपराध आहे. बरं, श्वेतद्वीप जो आहे तो सुद्धा 3 त्याच्या डिव्हिजन्स आहेत किंवा त्याचे 3 विभाग आहेत. ते 3 विभाग कोणकोणते आहेत? एक म्हणजे गोलोक वृंदावन, एक म्हणजे मायापूर आणि तिसरा भाग जो तुम्हाला पेरिफेरीला दिसत आहे तो म्हणजे मथुरा, जगन्नाथपुरी, द्वारका. हे जे धाम तुम्हाला पेरिफेरीला दिसतायत तो एक भाग झाला. आता गोलोक वृंदावन आणि वैकुंठाच्या मध्ये तुम्हाला दिसते का अयोध्या? त्याला आपण साकेत धाम म्हणतो. आणि या धामामध्ये प्रभू रामचंद्र आपल्या नित्य पार्षदांबरोबर राहतात. आणि जे तेज श्री कृष्णांच्या शरीरातून बाहेर पडतं त्याला आपण ब्रह्मज्योती म्हणतो. आणि हे जे तेज सर्वत्र पसरलेलं असतं आणि या तेजामध्ये शिवधाम किंवा सदाशिव लोक आहे. आणि खाली जाता का?
दिसला तुम्हाला सदाशिव लोक? तर या सदाशिव लोकामध्ये जो सोनेरी भाग येतो, या सदाशिव लोकामध्ये हा कृष्णाच्या ब्रह्मज्योतीमध्ये स्थित आहे. आणि इकडे कृष्ण चतुर्भुज शिव या रूपामध्ये किंवा चतुर्भुज शिव किंवा सदाशिव या रूपामध्ये विराजमान असतात. आणि ते विष्णूच्या संकर्षण रूपावर ध्यान करत असतात. आणि मग ज्याप्रमाणे वेळ येते की सृष्टीचा संहार करायचा असतो, मग त्यावेळेला कृष्ण कृष्ण 2 भुजा असलेला शंकर होतो. आणि तो जे अंधार असं दाखवलेला आहे ना, ब्लॅक पोर्शन, महाकाल धाम, तो या महाकाल धामात राहतो. आणि आपण त्याला शिव, शंकर किंवा शंभू म्हणतो. आता इकडे हे जे महाविष्णू आहे ते जेव्हा नुसतं लक्ष्मी देवी कडे बघतात, त्या क्षणी काय होतं, दुर्गा माता प्रकट होते आणि शंभू प्रकट होतात. आणि शिव हे जे आहे त्यांना भव म्हणतात. आणि दुर्गा किंवा माया जी आहे तिला भवानी म्हणतात. आता मायाचा रोल काय आहे किंवा ही जी दुर्गा ही काय करते ती बघा, ती कशी दाखवली आहे की किती ती सगळे आयुध घेऊन सिंहावर किंवा वाघावर असं तिचं जे रूप आहे ते सौम्य दिसत नाही. खूप आयुधे हातात आहे आणि जणू काय ती मारायलाच तयार आहे. आता ती काय करते, ती आपल्यासारख्या जीवांना 3 गुणांमध्ये बांधते आणि जणू काय आपली परीक्षा घेत असते की खरोखर तुम्हाला कृष्णाकडे जायचंय का. आणि आपण जर हे ब्रह्मांड ओलांडूच शकत नाही, ती आपल्याला मायेमध्ये इतकं गुरफटून ठेवते. का गुरफटून ठेवते? कारण आपण कृष्णाच्या विस्मरणात आहोत. ज्या वेळेला आपल्याला कृष्णाचं स्मरण होतं तेव्हा मात्र ती आपल्याला त्रास देण्याचा बंद करते. आता ही जी माया आहे हिची तुलना एका जेलरशी आपण करू शकतो. आणि हे जे ब्रह्मांड आहे हे एक जेल आहे. हे जे आपण जिकडे राहतोय या हे भौतिक जग जेल प्रमाणे आहे. तर तो जेलर कसा असतो, जर तुरुंगाचा जेलर कसा असतो, एकदम स्ट्रिक्ट असतो ना, त्याला डिसिप्लिन ही लागते. किंवा जर कोणी त्याचा ऐकलं नाही तर तो शिक्षाही देऊ शकतो. त्या जो कैदवासी आहे, जो तुरुंगात आहे, त्याला शिक्षाही देऊ शकतो. त्याचप्रमाणे ही माया जी आहे, जेव्हा आपण कृष्णाच्या विस्मरणात राहतो ती आणि आपल्याला त्रास देते, खूप त्रास देते आपल्याला. त्या 3 गुणांनी बांधते, आपल्याला त्या गुणांप्रमाणे नाचवते. तर हे जे आहे हे याचं झालं सदाशिव लोक. आता हे मी तुम्हाला सांगितलं, हे जे खाली घ्या. आता जे भौतिक जग आहे, हे जे भौतिक जग आहे त्याच्या भोवती 7 लेयर्स आहेत. आणि प्रत्येक जो लेयर आहे तो अगोदरच्या लेयर पेक्षा खूप खूप पटीने खूप पटीने थिक आहे, जाड आहे. तर आता जे 7 लेयर्स आहेत, ज्यांनी हे जे ब्रह्मांड आहे त्याचं जे आउटर कव्हरिंग आहे ते 7 लेयर्स, 7 स्तरांचं आहे. जो पहिला स्तर आहे तो पृथ्वी आहे, बघा तुम्हाला दिसतंय जिकडे ॲरो आहे तिकडे. दुसरा जो स्तर आहे तो जल आहे. तिसरा जो स्तर आहे तो अग्नी आहे. चौथा जो स्तर आहे तो वायू आहे. 5वा जो स्तर आहे तो आकाश आहे. 6वा जो स्तर आहे तो मिथ्या अहंकार आहे. आणि 7वा जो स्तर आहे तो महत्त्व आहे. आता महत्त्व म्हणजे काय, आपण म्हणू शकतो की आपलं शरीर जे आहे ते जे 24 तत्वांनी बनलेलं आहे त्याचं जे रॉ मटेरियल आहे त्याला आपण महत्त्व
असं म्हणू शकतो. आता भूलोक आणि भुवरलोक जरा हे तो झूम करता का, म्हणजे त्यांना भूरलोक भुवरलोक दिसेल, किंवा मला वाटतं साईडला त्याचं हे दिलेलं आहे तो डायग्राम. ते हत्ती आहेत बघा, आणि साईडला राईट साईड, हा राईट साईडला घ्या ते जे छोटस हे नाही नाही हे नाही, दुसऱ्या बाजूला, हा इकडे इकडेच जरास मला वाटतं वर घ्यायला पाहिजे, आणि वर, हा हे बघा, हा हे जे सर्कल आहे ना ब्लॅक, तिकडे हत्ती वगैरे दाखवलंय. हा हे आता मी तुम्हाला समजावून सांगते. आता भूलोक आणि भुवरलोक या भू आणि भुवर लोकाच्या मध्ये नक्षत्र आहेत. आता ही जी पृथ्वी आहे, या पृथ्वीला जो बॅलन्स लागतो ते कोण देतात, ते हे 4 हत्ती देतात. एका हत्तीचं नाव आहे कुमुद, एका हत्तीचं नाव आहे वामन, एका हत्तीचं नाव आहे पुंडरीक, आणि एका हत्तीचं नाव आहे ऐरावण. हे तुम्हाला झूम केल्यावर ही नावं दिसतील. मग ते 4 दिशेना उभे आहेत, आणि पृथ्वीच्या मधोमध, एकदम तो जो गोल्डन भाग आहे ना, त्याच्या मधोमध जो पर्वत आहे त्याला सुमेरू म्हटलंय. त्याला सुमेरू असं म्हटलेलं आहे. आता या पृथ्वीच्या खाली जे आहे, तर या पृथ्वीच्या खाली तुम्हाला शेषनाग दिसत आहे का? त्याचा फणा दिसतोय का? शेषनाग. हा शेषनाग म्हणजे ही धारण शक्ती आहे, हा बलरामाचा विस्तार आहे, आणि शेषनाग पृथ्वीला आपल्या फण्यावर धरून आहे. आणि या शेषनागाच्या उजव्या बाजूला नरक लोक आहे, डाव्या बाजूला पितृलोक आहे. जर आत्म्याने विहित कर्म केलं असेल, वेदांप्रमाणे कर्म केली असतील, तर तो आत्मा स्वर्ग लोकात जातो. जर विकर्म केली असतील तर तो नरक लोकात जातो. आता आपण जेव्हा माणूस जातो किंवा या भौतिक जगातून तो मृत्यू पावतो किंवा जातो, तर तेव्हा जर त्याचे अंतसंस्कार केले नाही, तर त्याला पितृलोकात खूप वेळ तिकडेच थांबावं लागतं. आणि पितृलोक म्हणजे जणू काय एक वेटिंग एरिया आहे. तुम्ही स्टेशनवर जसं थांबताय, ट्रेन अजून आली नाही, लेट आलेली आहे, बराच वेळ थांबता, तर असे हे जे पितर आहेत, जे पितृ लोकात राहतात, त्यांचे अंतसंस्कार न केल्यामुळे त्यांचे जे वंशज आहे ते त्यांना त्रास देतात. आणि मग जेव्हा पत्रिका बघतात तेव्हा ते सांगतात की तुम्हाला हा पितृदोष आहे, आता हे करा ते करा. आता शेष नाग जो आहे त्याच्या खाली कूर्म आहे, दिसतंय का तुम्हाला कूर्म? आता जिकडे हे आहे, बरोबर, तो कूर्म आहे. हा कूर्म जो आहे तो जणू काही पृथ्वीचा बेस असल्यासारखा आहे. हे त्या पृथ्वीचा बेस आहे, आणि त्याच्यावर जणू काही हे सगळे शेषनाग आहेत, वर हत्ती आहेत, खाली पण 2 हत्ती आहेत, असं करून ही जी पृथ्वी आहे हिला असं बॅलन्स ठेवलेलं आहे. तर आता बरं, आणि काय मला वाटतं सांगायचंय का? इकडे लिहिलंय बघा, भूमंडळ 7 ओशन्स म्हणजे 7 समुद्र आहेत, ते पण आपल्याला भागवतावरून समजतंय. आता इकडे जरा लेफ्टला घ्या. हे इकडे बघा, हा जो तुम्हाला ढग दिसतोय, जरासं हे करा, म्हणजे कमी करा झूम.
हा, आता ब्रह्मज्योती जी असते, या ब्रह्मज्योती मध्ये जेव्हा हे महत्तत्व जे असतं ते ढगासारखं काम करतं. हा, त्याच्यामुळे ते ढगासारखं काम करतं आणि त्याच्यामध्ये रॉ मटेरियल्स आहेत ज्यांनी ब्रह्मांड तयार होत आहेत. आणि काय खाली जा बरं. हे जे 14 लोक आहेत ते तुम्हाला परत सांगू का, कुठली कुठली लोक आहेत? आता पृथ्वी लोकाच्या वर भुवरलोक किंवा पितृलोक आहे, त्याच्यावर स्वर्गलोक आहे, त्याच्यावर महरलोक आहे, मग जनलोक, तपलोक, सत्यलोक किंवा ब्रह्मलोक, आणि पृथ्वीच्या खाली जे आहे ते आताळ, विताळ, सुताळ, महाताळ, रसाताळ, पाताळ असे सगळे पाताळ आहेत पृथ्वीच्या खाली. आता इकडे बरंच आणि डिटेलमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही वाचू शकता. नरकलोक म्हणजे त्यांनी दिले 28 हेल्स, पण इतकं आपण डिटेलमध्ये नको जाऊया. तर तुम्हाला समजलं का? हो माताजी. काही विचारायचं आहे? 1 मिनिट मी आले जरा. काही प्रश्न आहेत का तुम्हाला? हरे कृष्ण. हे एका ब्रह्मांडाचं स्ट्रक्चर आहे ना, आणि अशी अनेक ब्रह्मांड आहेत? हो हो, हे एका ब्रह्मांडाचं आहे. माताजी युट्यूब लाईव्ह स्टॉप कर. आणि इकडनं